इंग्लिश वर्कशॉप अँड एन्काउंटर ऑफ ए स्पेशल काइंड. विद्यार्थी मित्रांनो, आपले इंग्रजी विषयाचे ज्ञान वाढून आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी तसेच परीक्षेच्या दृष्टीने प्रश्नोत्तरे सोडवण्याचा सराव होण्यासाठी इंग्लिश वर्कशॉप सोडवणे फार गरजेचे आहे. आपण अँड एन्काउंटर ऑफ ए स्पेशल काइंड या पाठावरील इंग्लिश वर्कशॉप अतिशय सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे ते पाहूया. तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला लिहून घेता येईल. इंग्लिश वर्कशॉप सोडवताना किंवा कोणत्याही प्रश्नाचे उत्तर लिहिताना तो प्रश्न काळजीपूर्वक वाचणे गरजेचे असते आणि त्याचा अर्थ समजला पाहिजे. प्रश्नाचा अर्थ समजला की कोणत्याही प्रश्नाचे उत्तर अगदी सहजपणे लिहिता येते. त्यामुळे प्रत्येक प्रश्नाचा अर्थ मी समजावून सांगितला आहे. चला, वर्कशॉपमधील पहिला प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 1. स्टेट वेदर यू ॲग्री or disagree with the following statements. Justify your choice with proper reasons. खालील विधानांशी तुम्ही सहमत आहात की असहमत आहात ते लिहा. तुमचे उत्तर कसे बरोबर आहे याचे योग्य समर्थन करा. A. The compound where the writer was living rich in nature's bounty. Agree. इथे ॲग्री का आले? त्याचं कारण आहे द कंपाऊंड हॅड ग्रीन ग्रास, कलरफुल फ्लॉवर्स, टॉल अँड मॅजेस्टिक ट्रीज. बी. हॉलिडेज प्रोव्हाइड अस अन अपॉर्च्युनिटी टू रीड व्हेरियस मॅगझिन्स अँड स्टोरी बुक्स. काय येईल मग इथे, ॲग्री का डिसॲग्री? तर ॲग्री येईल. कशावरून येईल ॲग्री? तर हॉलिडेज प्रोव्हाइडेड अस अपॉर्च्युनिटी फॉर रीडिंग व्हेरियस टाइप्स ऑफ books. C. The narrator made a mistake by saving the baby langur. काय येणार इथे? Disagree. कारण saving the baby langur was a compassionate gesture by the narrator towards animal. D. Animals cannot convey emotions. याचं काय येणार? Disagree. कारण the mother langur express her gratitude towards the narrator through her eyes. E. The narrator was 55 years old when this incident occurred. याचं काय येईल? Disagree. कारण का? The narrator witnessed this incident when he was 15 years old and remember it through 55 years of his life. समजलं सर्वांना हा प्रश्न कसा लिहायचा? ॲग्री डिसॲग्री लिहा आणि ते का लिहिलं याचं समर्थन करणारं वाक्य लिहा. चला, पुढील प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 2. मॅच फ्रेजेस गिवन इन ग्रुप ए विथ देअर मिनिंग इन ग्रुप बी. ग्रुप ए मध्ये असलेल्या फ्रेजेसच्या ग्रुप बी मध्ये असलेल्या त्यांच्या अर्थाशी जोड्या लावा. या प्रश्नाच्या तयारीसाठी तुम्ही प्रत्येक धड्यात आलेल्या फ्रेजेस व त्यांचे अर्थ स्वतंत्र लिहिले पाहिजेत. चला, आपण आता कॉलम ए आणि कॉलम बी यांच्या जोड्या कशा लावायच्या ते पाहूया. ए. टू बी अ पार्ट अँड पार्सल ऑफ. याची जोडी काय येईल? टू बी अँड इसेन्शियल ऑर इंटिग्रल पार्ट. बी. टू बी इनग्रॉस इन. टू बी कम्प्लिटली ऑक्युपाईड इन. C. टू टेक नोटीस ऑफ. याचं उत्तर काय येईल? टू ऑब्झर्व अँड गिव अटेन्शन. डी. टू फिगर आउट. टू बी एबल टू सॉल्व प्रॉब्लेम. ई. टू पॉन्डर ओव्हर. टू थिंक अबाउट सिरियसली. एफ. टू बी ओव्हरवेल्म्ड बाय. याचं उत्तर काय येईल? टू बी अफेक्टेड emotionally in a powerful way. G. In a flash, very quickly, and yet to find a solace, to find comfort and peace. विद्यार्थ्यांनो, जोड्या लावताना एक गोष्ट लक्षात ठेवायची. बरेचसे विद्यार्थी त्याच्या उत्तरामध्ये उत्तर न लिहिता फक्त त्याच्यासमोर त्याचे पर्याय लिहितात किंवा क्रमांक लिहितात. तर तसे न करता आपण या
चार्टमध्ये जसं दाखवलेलं आहे कॉलम ए आणि त्याच्यापुढे कॉलम बी मध्ये त्याची उत्तरं लिहिलेली आहेत, त्या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आहे. चला पुढील प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 3. राईट इन युअर ओन वर्ड्स. तुमच्या शब्दात लिहा. ए. व्हाय डीड द नॅरेटर इग्नोर द बार्किंग ऑफ डॉग्स. याचा आन्सर कसं लिहिता येईल? द नॅरेटर इग्नोर द बार्किंग ऑफ डॉग्स because he thought that the pack of dogs must have trapped an unfortunate pig. So they were barking furiously. चला बी पाहूया. Why did mother langur make no effort to grab her baby from the coop? याचं आन्सर कसं येईल पहा. The mother langur saw the narrator save her baby from the male langur. She was completely sure that the writer was not doing any harm to her baby, so she made no effort to grab her baby from the coop. समजलं कसं लिहायचं ते? चला पुढील प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 4. Read the text carefully and arrange the occurrence of happening in the text in a sequential order. धडा वाचा आणि त्यातील घटना घडलेल्या क्रमानुसार मांडा. येथे घटना चुकीच्या क्रमाने दिलेल्या आहेत, त्या आपल्याला योग्य क्रमाने लिहायच्या आहेत. मग त्याचा योग्य क्रम कसा आहे ते आपण पाहूया. नंबर 1. I was engrossed in various magazines and storybooks. 2. I became deeply absorbed in the book. 3. I heard the disturbance approaching closer. 4. I saw something horrible. 5. I recall the terrible custom in the animal clan. 6. I gathered a stout stick and then started throwing stones. 7. I managed to catch hold of the baby langur's tail. 8. I took the baby langur to the backyard. 9. I offered him peel banana. 10. I allowed the mother access to her baby. 11. I cannot forget that look in her eyes. 12. I was sure that food was not the only means of communication. 13. I still fondly remember that encounter. समजलं सर्वांना? तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही उत्तराचे पर्यायाचे अक्षर न लिहिता किंवा क्रमांक न लिहिता ती पूर्ण वाक्य सर्व लिहून काढायची आहेत. चला पुढील प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 5. Discuss the following and write about it in your own words in 5 to 6 lines. खालील प्रश्नावर चर्चा करा आणि ते 5 ते 6 ओळीत तुमच्या शब्दात उत्तर लिहा. A. What would you do if you found an injured bird while returning from your school? याचं उत्तर प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे देऊ शकतो किंवा ह्याही पद्धतीने उत्तर लिहू शकतो. If I see an injured bird, I would pick it up and examine its body. I would check its wound. I would bandage its wounds and take it home. Then I would give it some grains and water. I would call a wild bird center. In this way, I would be help the injured bird to save its life. B. What opinion do you form about the narrator from the story? या गोष्टीवरून लेखकाविषयी तुमचे कोणते मत होते? In my opinion, the narrator of this story is a very sensitive and loving person. His thoughts about human-animal relations are great. He believes that communication between man and animal depends not only on food but also on trust, compassion and mutual understanding. His qualities of humanity and courage are admirable. चला पुढील प्रश्न पाहूया.
क्वेश्चन नंबर 6. Complete the following and write a paragraph on each of the given activities. खाली दिलेली माहिती पूर्ण करून प्रत्येकावर एक परिच्छेद लिहा. नंबर 1, मदर चाइल्ड रिलेशनशिप. त्याच्यामध्ये काही त्यांनी उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे, लव अँड अफेक्शन, आणि बाकीचे मुद्दे आपल्याला लिहायचे आहेत. तर ते मुद्दे तुम्ही पुढील प्रमाणे लिहू शकता. प्रोटेक्शन, मोरल सपोर्ट, केअर, नर्सिंग, रिस्पॉन्सिबिलिटी. आता याच्यावरून आपण पुढील प्रमाणे पॅरेग्राफ तयार करू शकतो. द रिलेशनशिप बिटवीन मदर अँड चाइल्ड इज द मोस्ट युनिक रिलेशनशिप इन द वर्ल्ड. मदर्स लव फॉर अ चाइल्ड इज इटर्नल. इट इज सेल्फलेस अँड अनकंडिशनल. सी नर्चर्स हर चाइल्ड. सी गिव्स मोरल सपोर्ट टू हर चाइल्ड. मदर गाइड्स, inspires and encourages her child throughout their life. Only a mother understands her child in and out. That is the reason why children feel comfortable sharing their issues and problems with their mothers. A mother is the noblest creation of God. चला पुढील प्रश्न पाहूया. Insure animal, how will you help? त्याचे पॉईंट्स प्रथम आपण या ठिकाणी लिहूया. टेक इट टू द वेट, गिव इट मेडिसिन, प्रोव्हाइड वॉटर और फूड, टेक प्रॉपर केअर ऑफ इट, सेट इट फ्री वन्स इट हॅज हील. या मुद्द्यावरून आपण आता पॅरेग्राफ बनवूया. इफ आय फाइंड अन इंच्युअर ॲनिमल, आय विल पिक इट अप टेंडरली अँड टेक इट टू द वेट. Once the vet examines it, I will bring the animal home and take proper care of it. I will provide food and water to it. I shall keep it in safe place. I will take its care properly. I will set it free and grant it its freedom. तुम्ही या मुद्द्यांना अनुसरून वेगळी माहिती देखील या ठिकाणी लिहू शकतात. चला पुढील प्रश्न पाहूया. Question number 7. Work in pairs and make as many words as you can using letters in the word encounter. Encounter या शब्दातील अक्षरापासून 3 अक्षरी, 4 अक्षरी व 5 किंवा 6 अक्षरी जेवढे शब्द तुम्हाला बनवता येतील तेवढे शब्द बनवा. आता आपण प्रथम 3 लेटर वर्ड्स पाहूया. 10, caught, net, run, toe, turn, cut, nut. आता 4 लेटर वर्ड्स पाहूया. टूर, कॉर्न, कोट, रेंट, ट्री, क्युअर, टर्न. 5 और 6 लेटर वर्ड्स पाहूया. एंटर, क्युटर, कोड, रूट, सेंटर, काउंटर, रिसेंट, कॉर्नेट. यापेक्षा वेगळे शब्द देखील तुम्ही बनवू शकतात, परंतु अक्षरे मात्र एन्काउंटर या शब्दातीलच पाहिजेत आणि तुम्ही जे शब्द बनवणार ते अर्थपूर्ण पाहिजेत. समजलं आहे की नाही सोपं? चला क्वेश्चन नंबर 8. ट्रान्सलेट द फॉलोइंग प्रोव्हर्ब्स इन इंग्लिश. खालील म्हणींचे इंग्रजीत भाषांतर करा. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा. सर्व्हिस टू मॅन इज सर्व्हिस टू गॉड. पेरावे तसे उगवते. ॲज यू सो सो शॅल यू रीप. प्रोव्हर्ब्स म्हणींच्या अधिक तयारीसाठी तुम्ही इम्पॉर्टंट प्रोव्हर्ब्स हा व्हिडिओ पाहू शकतात. म्हणजे तुमची म्हणींची चांगल्या प्रकारे तयारी होईल आणि कोणतीही म्हण परीक्षेमध्ये विचारली तरी तुम्हाला त्या ठिकाणी ती लिहिता येईल. चला पुढील क्वेश्चन पाहूया. क्वेश्चन नंबर 9. Write a paragraph and give an appropriate title to it. Use the following points. आता कोणते पॉइंट्स दिले ते पाहूया. Birds and animals, love and affection, loyal, our best friends, service, protection and security, kindness, honest, compassion, do not hurt or destroy us, loneliness avoided.
या मुद्द्यांच्या आधारे परिच्छेद लिहा आणि त्याला योग्य ते शीर्षक द्या. मग या ठिकाणी आपल्याला काय शीर्षक देता येईल बरं? आवर बेस्ट फ्रेंड्स बर्ड्स अँड ॲनिमल्स. तुम्ही दुसरंही टायटल या ठिकाणी देऊ शकतात. बर्ड्स अँड ॲनिमल्स आर व्हेरी इम्पॉर्टंट इन आवर लाईफ. द रिलेशन बिटवीन birds, animals and man are complementing each other. As pets, they give us the love and affection. They are the source of comfort in times of distress. They give us positive energy. That is why man must treat the birds and animals with great love and affection. They are our best friends. They are loyal to man and serve us in many ways. For example, a dog devotes his life serving his owner. His loyalty cannot be compared to anything else in the world. We must preserve our eternal relationship kindly and honestly. So it is our duty to protect them. Animals make our lives better in many ways. They provide us with a sense of protection and security. They lift our spirits. They do not hurt us. Try to understand them with love and help them in their needs. Birds and animals are very useful in our life. They are our best friends. चला पुढील प्रश्न पाहूया. Question number 10A. Complete the remaining block determining the types of news. राहिलेल्या चौकटीमध्ये बातम्यांचे प्रकार लिहून चौकटी पूर्ण करा. चला न्यूजचे कोणकोणते टाईप्स असतात ते पाहूया. 2 प्रकार त्यांनी दिलेले आहेत, बिझनेस अँड स्पोर्ट्स. उरलेल्या चौकटीमध्ये तुम्ही न्यूजचे पुढील प्रकार लिहू शकतात. सोशल, इकॉनॉमिकल, नॅशनल, एज्युकेशनल, पॉलिटिकल, सोशल, इंटरनॅशनल, सिटी न्यूज, religious, etc. Question number 10B and C. यासाठी आपण स्वतंत्र न्यूज रिपोर्ट या व्हिडिओमध्ये त्याची माहिती पाहणार आहोत. आता तुम्हाला या इंग्लिश वर्कशॉपमधील प्रत्येक प्रश्न कसा सोडवायचा हे समजले असेल. हे इंग्लिश वर्कशॉप तुमच्या वहीमध्ये लिहून काढा, म्हणजे तुम्हाला लेखनाचा सराव होईल. बऱ्याचदा विद्यार्थ्यांना परीक्षेला पेपर लिहिण्यासाठी वेळ पुरत नाही, त्यासाठी लेखनाचा सराव होणे फार गरजेचे आहे. ओके, तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि महत्त्वाचे म्हणजे अभ्यास करत राहा.